गुड मॉर्निंग मंडळी, हाय फाय. कसे आहात? हसताय ना? हसतच राहा आणि आमच्या व्हिडिओ पण बघत राहा. जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर जुना असेल तर पूर्ण व्हिडिओ बघून लाईक करा. आजचा व्हिडिओ आहे खास आहे, कारण मुंबईवाल्यांका किंवा चाकरमान्यांका किंवा आणखी कोणाका फक्त आंबे खाऊचं माहीत असतात, पण त्याची मशागत कशी केली जाता, म्हणजे चरी कशी मारली जाता आणि काय काय खत टाकलं जाता, तर त्याची ही आजची व्हिडिओ आहे. आजची व्हिडिओ आम्ही चरयो मारू गेलो कलबांका. आज तुमका दाखवतो कशा प्रकारे ते काम केला जाता. तर या, आज मस्त सकाळचे 9:30 वाजलेत, पण मस्तपैकी पाऊस नाही, हे आज महत्त्वाचं आहे. पाऊस नाही पण मस्तपैकी ग्रीनरी झाली आहे पूर्ण आपल्या ह्याच्यात. तर चला आपण सुरुवात करूया चऱ्या मारायला कलबांना. तर पहिलं आधी कलबांच्या बाजूला ते पातेरा आहे, पहिलंच कलम इथे हे करतोय. आणि इथे आम्हाला एक जनावर दिसलंय. खय रे पतेरा असतो कलमाच्या मुळात, तो आम्ही बाजूला करतोय. वानेरो आहे ते, आणि पतेरा बाजूला करताना काळजी घ्यावी लागते. हे कलम आहे, पूर्ण रान वाढलेलं आहे आणि त्याला आतमध्ये असा पातेरा आहे जो आपल्या कलमाचाच आहे पातेरा, तो बाजूला करून तिथे आतमध्ये चरी मारायची आहे. तिकडे बघू शकता इथे तो पतेरा बाजूला करून मग आम्ही चरी मारायला घेणार आहोत. जनावर दिसलेलं ते आता गेलं. आम्ही काय जनावरांना इथल्या मारत नाही, कारण ते बागेची राखण करत असतात. प्रवीण भाईने सुरुवात केला ना तरी खणू का, तर हे पूर्ण कलमाच्या बाजूला पूर्ण खणून घ्यायचं आणि मग आम्ही त्याची चरी बनवणार. ते दाखवू तुम्हाला कशी करता येते. चला तर आता चरी मारू घेऊया. हा आपला पंकज इथे खणतोय कलमाच्या मुळात. हे जरा उच खण हा, तर पैसे कापून टाकेन पगारातले. प्रवीण भाई हा उत्कृष्ट मृदुंग वाजवतो आणि त्याच्याकडे जी कला आहे, बऱ्याच कला आहेत, त्यापैकी ही मृदुंग वादन ही त्याची कला खूप फेमस आहे आणि आपल्या पंचक्रोशीमध्ये त्याचं नाव आहे. आणि त्याचे व्हिडिओ नक्कीच आम्ही तुम्हाला लवकरात लवकर शेअर करू. तर आम्ही ही पण कामं करतो. हा बंड्या आहे, यांची ओळख झाली नव्हती. बंड्या हाय कर. तो लपता, तो कॅमेऱ्यापासून जरा वंचित राहता तो. हा समीर भाई आहे इथे. मस्तपैकी पतेरा इथे बाजूला काढला आहे. आणि हा हे मालकच ज्याच्याकडे आम्ही आता कामा गेलेले आहोत, या बागेचे मालक. हा मस्त नाही, सगळे हिरवळ हा पूर्णपणे. आणि हे का भरपूर एक्सपिरियन्स आहे या कलमांमधलो आणि त्याका माहिती भरपूर आहे. बंड्या का तो कलम बघून सांगू शकता ह्या कलम किती पेटी देत, अशी त्याची ती काय म्हणतात ते असं अभ्यासू वृत्ती आहे. पंख्या, अरे मी खणून इलोय, काय करतो? हा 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 चरी खणताना हे बघा आपल्या इथे आढळणारे हे प्राणी आहेत. मस्त एक गोल करून घेतला हात लावल्याबरोबर. याची एक कथा म्हणजे अशी, आम्ही लहान असताना ना, ते प्रत्येक लहान मुलात किडे असतात तसेच आम्हाला मोठी माणसं सांगायची की ह्याला मारायचं नाही, की ह्याला मारलं तर तुम्हाला ह्याचे पाय मोजावे लागतात. तुम्ही बघू शकता याचे बारीक बारीक पाय आहेत, मंडूळ आहे. चकली करते हात लावल्यावरती. बाजूला करतो याला,
आणि चरी खणून घेतो. खूप मस्त अशी भुसभुशीत माती आहे. पतेरा टाकल्यामुळे माती एकदम भुसभुशीत राहते. ह्याच्यामध्ये गांडूळ पण असतील, मी तुम्हाला दाखवतो. गांडूळ मिळाला तर खणताना गांडूळ मिळेल. आणि तुम्ही बघू शकता पाऊस धरलेला आहे. पाऊस धरलेला आहे, पण पावसाच्या अगोदर चरी खणून घ्यायच्या आहेत मस्तपैकी आणि मग खत टाकून घ्यायचं आहे. आय काय रे? विंचू चावलं वाटतं. हो विंचू. ओके हा स्कॉर्पिओ. हो थोडं काय नाही, जास्त नाही चावला, फक्त करंगळीला हे लावलं वाटतं त्याने. नांगी हे बघ इकडे मागच्या वर हे लाव. औषध मित्रांनो, हे इथे तरी मारत असताना तो विंचू असं पायाखाली आला. तर काय नाही, छोटीशी अशी नांगील मारली आहे, जास्त पाय पडला नव्हता, त्यामुळे काय इजा होत नाही आहे. पण हे औषध आहे, इथेच आपल्या रानात मिळतं. ते आता दाबून करून तिथे दाबून धरायचं. आंबे असेच नाही मिळत, या सगळा बघूचा लागता. इथे का मारू नको. कसा माहिती आहे, ह्या विंचवाची ती आदतच आहे की नांगी मारूची. पण आपली माणसं पण बेकार असतात, ती नांगी मारतात तेव्हा लय दुःख वाटतं. ह्याचं दुःख एवढा नाही. असंच आपलं काय म्हणतात तो डायलॉग मारते तुमचा. हा चावलेला विंचू त्याचा कसू काढून त्याला सोडून देतोय. हा असं आहे, प्रत्येकाला जीव असतो, त्याला मारायचं नाही आहे, पण त्याचं कसू काढून टाकतोय. त्याचं जीवन आहे रे. घरी बायको पोरं वाट बघत असते. बघू शकता तुम्ही त्याचं कसू, हे बघा टोकदार एकदम आहे. त्याचं कसू काढलंय, आता त्याला सोडून देतोय आम्ही. त्या विंचवाला आता ह्या निवडुंगाची झाडं आहेत, इथे हाड्यामध्ये सोडून देतोय. जा रे बाबा, चावू नको कोणाक, जा. चला, अशा प्रकारे हा रेस्क्यू ऑपरेशन झालेलं आहे. तर आता आपण आपल्या कामाकडे वळूया. कळंब साफ करतोय. बंड्या आणि समीर, प्रवीणभाई, मी आणि पंकज या चाऱ्या मारतोय कळंबाला, म्हणजे पूर्ण बाजूला खणून घेतोय. मेहनतीचं फळ हे चांगलंच असतं, गोड असतं. मेहनती करायलाच हवी. आणि आंबे फक्त असे मिळत नाही, त्याच्यामागे जी मेहनत असते प्रत्येक शेतकरी. हा हे शेतकऱ्याचा मित्र गांडूळ. आणि ह्याच्यामुळे काय फायदा होतो की जमीन एकदम मस्तपैकी भुसभुशीत राहते. हे बघा, उड्या मारतोय आणि हा शेतकऱ्याचा खरंच मित्र आहे. एकदम जमीन एकदम सुपीक आणि भुसभुशीत राहते ह्याच्यामुळे. आणि हे पानं वगैरे आहे ना, खाण्याचं काम तो करतो आणि
पूर्ण माती का बनवणं त्या ह्याची म्हणजे कंपोस्ट खत, त्या खताचं काम करतो. आणि जरा जमीन सुपीक असेल तर काय फळं चांगलीच धरतात मस्तपैकी, झाडांना ती मजबूती येते. खूप आवडतं गांडूळ. मित्रांनो मस्तपैकी शॉवर पाऊस पडतोय आणि ह्या अशा वातावरणात ना काम करायला खूप धमाल वाटते. म्हणजे थकवा जाणवत नाही अजिबात आणि मस्तपैकी काम होतं. आणि जर ऊन असेल तर एवढा थकवा येतो ना, ते खणताना एक चरी मारली किंवा त्या चरीच्या इथे बाजूलाच बसावं लागतं. छान क्लायमेट आहे मस्तपैकी. आणि इथे बघू शकतास बेट म्हणजे बेटाची झाडं आहोत, मस्त वाटतं. वेळूची झाडं. आपण गुढीपाडव्यासाठी ही काठी वापरली जाते. खूप मस्त झाडं आहेत आणि इथे वाऱ्याचा आवाज खूप छान येतो, वेळूच्या ऐकायला येतोय. ही वाऱ्याची झुळूक खूप मस्त असते वेळूच्या झाडांच्या इथली. आणि हा आपल्या डोक्यावरती असा सूर्य आहे. जवळजवळ अर्धी बाग आम्ही खणून मोकळी केली आहे, म्हणजे चरी मारून प्रत्येक कलमात जाऊन. थोडीच शिल्लक आहेत. तर आता जाऊचा 40-50 कलमं झाली आहेत चरी मारून. आता आपण खत घालूक झाला. मी समीर आणि पंकज खत घालूक जाता. वरनं आता खत घालीत बघित येतं आणि डोंगर आहे मस्तपैकी. हां गमेला घे, मापटा घे. पाणी बघा, खाली एक विहीर आहे ती वाहत असते, तिथून भरून आणलेलं आहे. एकदम मस्त पाणी आहे. पूर्णपणे विहीर भरलेली आहे, ते सागरा घेऊन काढावं नाही लागत. तर हाताने कशी अशी हाताने घेऊन बुडून काढायला मस्त पाणी. पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीचा अवलंब करून म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीने हे फळाचे उत्पन्न घेतलं जातं. हापूस आंब्याचं उत्पन्न घेतलं जातं. हे सेंद्रिय खत आहे ब्राऊन गोल्ड म्हणून. हा आम्ही कलमांना टाकतो. होती ना एकदा ब्राऊन गोल्ड. हा ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचा लेंडी खत, शेणखत, कडुलिंब अशा अनेक प्रकारचा मिश्रण आहे, असा तो खत आहे. हा मी कलमांना घालतो खत म्हणून. पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीचा अवलंब करून आम्ही हापूस आंबे पिकवतो. इथे उत्पन्न घेतो हापूस आंब्याचा. मस्तपैकी खत आहे. चला तर आता घालीत घेऊया. मगाशी विंचूच आवलेला आहे, आपण ह्या झाडाला आता खत टाकून घेऊया. पसरावत टाकायचा खत.
जेणेकरून पावसाचं पाणी पण टाकायचं खत, जेणेकरून जसं पावसाचं पाणी पडल्यावरती ते मुळं आहेत ना, कलबाची मुळं असं खत शोषून घेतील आणि चांगल्या प्रकारे हा खत लागेल त्या झाडाला, झाडाच्या मुळापर्यंत पोहोचेल, शोषून घेईल. ओके टाकलं हो त्याच्याने टाकू हवा की मापटा नाही टाकू काय करू अंदाजे टाकूया. टाकतं एक किलो बसता बरं राजेश. हा 1 किलो बसता याचा. त्याच्या हो. अशा प्रकारे 10-20 कलमानं खत घालून आता मस्तपैकी जेवणाची तयारी करतो. 1 वाजलेला आहे. हातपाय वगैरे धुवून मस्तपैकी आता जेवायलाच बसणार आहे. ते वनभोजन आणि आपल्या बागेत किंवा कुठेही रानात जेवण्याची जी मजा असते ना, ती जबरदस्त असते. कारण जास्त जेवण जातं. आपण रेग्युलर म्हणजे घरी जेवढं जेवतो ना, त्याच्यापेक्षा जास्त ह्या आपल्या बागेत इल्यावर काम केल्यावरती जेवण जातं मस्तपैकी. चला तर आता जेवायला बसूया. प्रकारे आजच्या जेवणाची मजा खूप वाढणार आहे, कारण पंकजने इथेच आपल्या जंगलातून मस्तपैकी चवळीची पानं घेऊन आलेलं आहे आपल्याला जेवणासाठी. कसं एकदम सिस्टमॅटिक बागेतील तर बागेत म्हणजे रानटी माणसासारखा जेवायचा, रावायचा. अशा प्रकारे आता मस्तपैकी चवळीच्या पानात आम्ही जेवणार आहोत आणि त्या जेवणाचा आनंद घेणार आहोत. मस्तपैकी पक्ष्यांचे आवाज ऐकत जेवण करायचं. धुवून घे मस्तपैकी, धुवून आणि पुसून. आणि अशा प्रकारे पाणी पण आलेलं आहे आपल्याला. खाली तिकडे पार मळ्यात जावं लागतं पाणी आणण्यासाठी, हा डोंगर उतरून. आणि हे पिण्याचं पाणी आलेलं आहे समीर घेऊन. आणि मस्तपैकी कांदा कटिंग केलेला आहे मी. आणि आता एक भाकरी प्रत्येकाला. वाव. लोणचं आहे इथे, मीठ आहे, कांदा घे रे सगळ्यांनी. भात नाही हा याचा सांभाळून घेवा.
आणि हा आपला तांबडा रस्सा गरमागरम. चला तर मंडळी मस्तपैकी जेवण करून घेऊया. आणि इथे मस्तपैकी जेवणाचा मेनू आहे, पाहू शकता. इथे आहे काळा वाटाण्याची भाजी आहे, लोणचं आहे, कांदा आहे आणि भाकरी आणि फुल धम्माल. हे असे आमचे पंगत इथे बसलेले आहे. मीठ हवा मस्तपैकी पक्ष्यांचे आवाज ऐकताय. कोयती कसा कवी ए किती रवली सॅम? कलबा किती रवली? हे बंड्या झाली काय? झाली काय? किती रवली? 8. मित्रांनो फक्त 8च रवली कलबा खनोची. हय प्रवीण आणि समीर खानता, पंकज तकडे खत घालता. तो बघा वरती डोंगरावर. अशा प्रकारे फक्त 5 कलम राहिलेत खणायचे. थोडा टाइमप्लेस घेतोय, 3:30 वाजलेत. हा इथे असा मोठा डोंगर, काही डोंगर, काही कलंबा, काही खत आणि काही चरियो मारला. हा सगळा कसा ओके मध्ये. आणि इथे बाजूलाच शेती आहे. एक ती नवीन पद्धत आहे. ती काय पद्धत आहे समीर? काय पद्धत आहे? ओके, मिरचीच्या अळ्या पक्ष्या खाऊ नयेत त्या, आणि त्यासाठी त्यांनी ते त्यावरती साड्या हंतरून ठेवलेल्या आहेत, बघू शकता. इथे आणि त्या शेतीत एक बाहुला पण बनवलेला आहे. हे बघा, म्हणजे ते अळी टाकतात, बियाणं टाकतात, ते पक्षी खाऊ नयेत आणि म्हणून त्याच्यावरती साडे अंथरून ठेवलेत. खूप मस्तपैकी हे टेक्निक आहे. आपले शेतकरीच भारी असतात कोकणातले. हा आणि अशा प्रकारे सर्व कलम खणून झालेले आहेत. फक्त आता एक शेवटचं कलम राहिलेलं आहे ते खणायचं. आता आम्ही पटापट खत टाकत घेतोय. सर्व कलमांना चाऱ्या मारून झालेल्या आहेत. पाहू शकता. चला तर मग आता मस्तपैकी खत टाकून घेतो, मग ह्या बागेतलं काम संपेल. मी पाहू शकता सुंदर मुंगस दिसत आहेत, तिथे खेळत आहेत. मी तुम्हाला दाखवतो थांबून. खूप भारी वाटत आहेत, मुंगस आहेत तिथे. ही पहा, एक नंबर. इकडेच बघतायत. आज मस्तच दिवस आहे. 3 आहेत मुंगस तिथे, 2 छोटी आहेत आणि अरे आमचं चरी मारून काम झालेलं आहे. पण एवढा थकवा आला आहे की आम्ही बाईकसुद्धा टेम्पोत टाकूनच घेतली आहे आणि आता आम्ही घरी चाललो आहोत. चलो गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर कोणी नवीन असाल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. Peace.